थेऊरचा चिंतामणी। अष्टविनायक यात्रेतील पाचव्या स्थानावर असलेले बाप्पांचे हे मंदिर पुणे जिल्ह्यातील थेऊर या गावी वसलेले आहे। भक्तांच्या चिंता दूर करणारे या गणपतीच्या रूपाला चिंतामणी असे म्हणतात। चिंतामणी थेऊरच्या या मंदिरातील बाप्पाची मूर्ती पूर्वाभिमुख असून ही मूर्ती सुद्धा डावे सोंडीची आहे। तसेच या गणपतीचे डोळे रत्नजडित आहे। थोर संत मोरया गोसावी यांनी तप साधना करून या ठिकाणी सिद्धी प्राप्त केली। मंदिर सध्या अस्तित्वात असलेले हे मंदिर पेशवे काळात बांधले गेले आहे। हे मंदिर लाकडापासून उभारले गेले आहे। तसेच मंदिरात पितळेची मोठी घंट आहे। आख्यायिका गणासूर या असुराने कपिला ऋषींकडे असलेले चिंतामणी हे रत्न चोरले होते। ते रत्न परत मिळवण्यासाठी दुर्गादेवीने कपिला ऋषींना गणपतीची आराधना करून त्यांची मदत मागण्यास सांगितले। यामुळे गणपतीने गणासुराचा वध करून ते रत्न मिळवले व कपिला ऋषींना परत केले। पण कपिला ऋषीने ते चिंतामणी रत्न गणपतीच्या गळ्यात घातले। तेव्हापासून इथल्या गणपतीला चिंतामणी हे नाव प्राप्त झाले। थेऊरचा चिंतामणी। अष्टविनायक यात्रेतील पाचव्या स्थानावर असलेले बाप्पांचे हे मंदिर पुणे जिल्ह्यातील थेऊर या गावी वसलेले आहे। भक्तांच्या चिंता दूर करणारे या गणपतीच्या रूपाला चिंतामणी असे म्हणतात। चिंतामणी थेऊरच्या या मंदिरातील बाप्पाची मूर्ती पूर्वाभिमुख असून ही मूर्ती सुद्धा डावे सोंडीची आहे। तसेच या गणपतीचे डोळे रत्नजडित आहे। थोर संत मोरया गोसावी यांनी तप साधना करून या ठिकाणी सिद्धी प्राप्त केली। मंदिर सध्या अस्तित्वात असलेले हे मंदिर पेशवे काळात बांधले गेले आहे। हे मंदिर लाकडापासून उभारले गेले आहे। तसेच मंदिरात पितळेची मोठी घंट आहे। आख्यायिका गणासूर या असुराने कपिला ऋषींकडे असलेले चिंतामणी हे रत्न चोरले होते। ते रत्न परत मिळवण्यासाठी दुर्गादेवीने कपिला ऋषींना गणपतीची आराधना करून त्यांची मदत मागण्यास सांगितले। यामुळे गणपतीने गणासुराचा वध करून ते रत्न मिळवले व कपिला ऋषींना परत केले। पण कपिला ऋषीने ते चिंतामणी रत्न गणपतीच्या गळ्यात घातले। तेव्हापासून इथल्या गणपतीला चिंतामणी हे नाव प्राप्त झाले।